मला सत्तेमध्ये इंटरेस्ट नाही, मी बदलामध्ये इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे मी कुठेतरी सत्तेमध्ये जाऊन बसावं, ते जर मला करायचं असेल तर मला इतका उपद्व्याप करायची गरजच नाही आहे. मला फक्त मोदीला फोन करायचा आहे किंवा नरसिंहराव होते किंवा असणारा इतर प्राईम मिनिस्टर बा तुमच्या मंत्रिमंडळात मला यायचं आहे. माझी ताकद मला माहिती आहे, नाही माझ्या आजोबांची ताकद मला माहिती आहे. तुमची मी 15% असणार ज्यांच्या बरोबर जाईन त्यांच्या पत्रात टाकणार आहे. कोण नाही म्हणणार आहे. मला एक हसत हसत एक पाहिजे ते मंत्रिपद मला मिळू शकतं. त्याच्यामुळे मला सत्तेतला इंटरेस्ट नाहीये. मला असणारं सोसायटीमधला बदल, आणि हा जसा जसा होत जाईल तसा तसा तो झाला पाहिजे, याच्यामध्ये मी इंटरेस्ट आहे. मी आजही तुम्हाला सांगतो की उद्या काँग्रेस असेल किंवा नसेल,